नमस्कार, मी मनालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आजची रेसिपी आहे झटपट सोलकढी। सोलकढी अतिशय प्रसिद्ध अशी मालवणी रेसिपी आहे। युजुअली सोलकढी हेवी नॉनव्हेज जेवणाबरोबर, स्पेशली भाताबरोबर किंवा जेवणानंतर पितात। चला तर मग अशी ही सोलकढी झटपट कशी बनवायची ते पाहूया। सोलकढीसाठी लागणारे साहित्य: 2 कप नारळाचे दूध, हे कॅन कोकोनट मिल्क आहे, 2 टेबलस्पून कोकम गूळ, अर्धा टीस्पून मोहरी, 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरते मीठ, 3 कप पाणी आणि सजावटीसाठी कोथिंबीर आणि पाऊण टेबलस्पून तेल। नारळ फोडून त्याचं खोबरं खाऊन दूध काढायला बराच वेळ लागतो, म्हणून इथे मी कॅन कोकोनट मिल्क यूज केलेला आहे। तुम्ही यापैकी कोणतंही रेडी नारळाचं दूध यूज करू शकता, त्यामुळे घाईच्या वेळी कमी वेळात सोलकढी बनवता येते। इथे सर्वप्रथम आपण हे 2 कप नारळाचं दूध या स्टीलच्या भांड्यात घेऊया। इथे एक टीप: सोलकढी नेहमी स्टीलच्या भांड्यात बनवा। तुम्ही पाहाल हे नारळाचं दूध घट्ट आहे। आता कोकम गूळ ऍड करूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि पाणी पण ऍड करूया आणि सर्व व्यवस्थित ढवळून घेऊया। आणि आपल्याला पाण्यासारखी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळून बाजूला ठेवून देऊया। आता आपण सोलकढीला वरून फोडणी देणार आहोत, तर आपण फोडणीची तयारी करूया। हे फोडणी पत्र आहे, त्यात आपण थोडंसं तेल टाकूया आणि गॅस मध्यम ठेवून देऊया। तेल तापलं आहे, आता ह्यात आपण मोहरी टाकूया। आता मोहरी चांगली तडतडली आहे, गॅस बंद करूया आणि मिरची टाकून घेऊया। मिरची हलकी ब्राऊन होऊ द्या। तर ही फोडणी साधारण थोडी थंड झालेली आहे। आता आपण ही फोडणी सोलकढीवर सोडूया। सगळं परत एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया। सोलकढी आपण गरम करत नाही। आता सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर यावर मी टाकते आणि ही आपली झटपट सोलकढी तयार। तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अँड प्रेस बेल आयकॉन फॉर फ्युचर अपडेट्स। थँक यू।